तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज सकाळ सकाळ आलो होतो दीदीला त्यांना सोडवायला शाळेत मंचरला. त्यानंतर गेलो शनिदेवांच्या पाया पडायला. शानवर होता, मग नारळ फोडला. नारळ बघा कसा उभा फुटलाय. तिथं श्रीरामांचं दर्शन घेऊन निघालो घराच्या दिशेने. घरी आल्यावर घरचे देव पूजून घेतले, कारण उद्या माघ पौर्णिमा असल्यामुळे मम्मी आणि ते आजच धामणीला चालले होते खंडोबाला. घरचं उरकून आलो. वावरात जरा स्प्रिंकलचे आपल्याला पाईप जोडायचे होते, काल दाना पेरलाय त्याच्यात. त्यानंतर गेलो दुसऱ्या वावरात, जरा वावर वाढायचं काम चाललं होतं. तिथं गेलो ट्रॅक्टर जरा. तिथून आलो. नाना चिकूच्या बागावर पाणी सोडत होता, बसलो त्याच्यासोबत गप्पा मारत. आपण स्प्रिंकल जोडलेलं त्याच्यात पाणी सोडलं होतं. पाईप उडाला, काय सांगायचे 2-3 वेळा. शेवटचं एकदा मोटर चालू करून ट्राय केलं आणि फायनली पाईपाने साथ दिली. त्यानंतर आलो, जरा नजर टाकली, मग फुलाची गाडी आली होती, मग लगेच भरून दिली. त्यानंतर आलो आपल्या आयकॉन फिटनेस जिमला. थोडस मिल्कशेक प्यायची इच्छा झाली होती, मिल्कशेक पेलो. आपले भाऊ आले होते, त्यांच्यासोबत थोडस चटपटीत खाल्लं. त्यानंतर आलो साकोरला छकुदाची इस्त्रीची शर्ट न्यायला. त्यानंतर जरा शेकावरती गेलो आणि मित्रमंडळींसोबत थोडस गप्पा मारल्या.